हाय फ्रेंड्स, बिंग मॉम्स किचन या मराठी चॅनलवरती मी आशा तुमच्या मनापासून स्वागत करते। कमीत कमी वेळेत चविष्ट काहीतरी खायचं असेल तर पनीर भुर्जी ट्राय करू शकता। अगदीच झटपट तयार होते आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी लागते। चला तर मग पनीर भुर्जी कशी बनवायची ते पाहूयात। पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो पनीर घेऊन जाडसर किसणीने किसून घेतलेला आहे। तुम्ही अगदीच कुस्करून सुद्धा पनीर वापरू शकता, पण मी जाडसर असं किसून घेतलेला आहे। इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यात साधारण 2 मोठे चमचे तेल घातलेला आहे। तेल गरम झाल्यानंतर यात 1 छोटा चमचा जिरं घालूयात। त्याचबरोबर 1 मोठा चमचा बारीक चिरलेलं आलं घालूयात। 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि या तेलावरती थोडंसं आपण आलं लसूण परतून घेऊया। 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतायची आवश्यकता नाही। आलं लसूणचे तुकडे मी थोडेसे परतून घेतलेले आहे। आता यात 3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या यात ऍड करूया। त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे कांदे मी जाडसर कट करून घेतलेले आहेत, हे सुद्धा यात घालूया आणि गॅस सुरुवातीपासून मीडियमच ठेवलेला आहे। मीडियम गॅसवरती कांदा सुद्धा थोडासा परतून घेऊया। 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे। कांदा सुद्धा खूप जास्त लालसर करायची आवश्यकता नाही, थोडासा कच्चा फ्लेवर जाईपर्यंत कांदा परतून घेऊयात। या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदा थोडासा ट्रान्सल्युशन झालेला आहे, कुरकुरीतच ठेवायचा आहे, खूप जास्त नरम होऊन द्यायचा नाही। आता यात 1 टोमॅटो कट केलेला घालूया। टोमॅटो सुद्धा मी जाडसरच कट करून घेतलेला आहे, खूप बारीक केलेला नाही। आणि टोमॅटो घातल्यानंतर यात मीठ सुद्धा घालायचंय। मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो। चवीपुरतं मीठ किंवा 1 छोटा चमचा यामध्ये मीठ ऍड करायचंय आणि झाकण न लावता असंच आपण परतून घेऊया। थोडासा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत 2-3 मिनिटे आपण असंच परतून घेऊयात। टोमॅटो सुद्धा मी थोडासा परतून घेतलेला आहे आणि टोमॅटो थोडासा नरम झालेला आहे। आता यात आपण मसाले ऍड करूया। अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालूयात, अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा। फ्लेवर जबरदस्त येतो पावभाजीचा मसाला वापरल्यामुळे। आणि मसाले सुद्धा 1 मिनिटभर आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया। फ्लेवर छान येतो मसाल्यांचा, त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचंय। मसाले घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि पावभाजीच्या मसाल्याचा अतिशय सुंदर असा सुगंध सुटलेला आहे। आता यात अर्धा चमचा कसुरी मेथी घालूया। कसुरी मेथीचा फ्लेवर सुद्धा अतिशय छान येतो। थोडंसं परतून घेऊया आणि यात फायनली किसलेलं पनीर ऍड करूयात। मगाशी सांगितल्याप्रमाणे पनीर तुम्ही कुस्करून सुद्धा घेऊ शकता किंवा किसून घेतला तरीही चालेल। आणि सुरुवातीपासून गॅस मिडियमच ठेवलेला आहे। थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया। मसाल्यांसोबत पनीर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय। आता मी 2 मिनिटे हाय फ्लेमवरती ही भुर्जी परतून घेते, खूप जास्त परतून घ्यायची गरज नाही। हाय फ्लेमवरती मी 2 मिनिटे भुर्जी परतून घेतलेली आहे। खूप जास्त सुद्धा परतायचं नाही, नाहीतर पनीर मधून तेल सुटायला लागतं, पनीर तेल सोडायला लागतं, त्यामुळे खूप जास्त परतायची आवश्यकता नाही। 2 मिनिटे पुरेशी आहेत। सो आपली पनीर भुर्जी बनवून तयार आहे। आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया। कांदा मस्त कुरकुरीत यामध्ये लागतो आणि पनीर अगदी सॉफ्ट, अतिशय टेस्टी अशी पनीर भुर्जी लागते। बघू शकता फ्रेंड्स, ढाबा स्टाईल गरमागरम पनीर भुर्जी बनवून तयार आहे। तर तुम्ही ही पनीर भुर्जी नक्की बनवून पहा आणि कशी झाली कमेंट्स मध्ये सांगा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।